अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपादराजम शरणम प्रपद्ये। नमस्कार, धनशीज रेसिपी अँड लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण श्री क्षेत्र अण्णावरम येथे जात आहोत। तर अण्णावरम या ठिकाणी श्री सत्यनारायण महाराजांचं अतिशय भव्य दिव्य असं सुंदर मंदिर आहे। तर हे मंदिर कुठे आहे आणि कसं आहे तर त्याविषयी आपण सर्व काही माहिती घेणार आहोत। तर जेव्हाही तुम्ही पिठापूरला जाल तर अण्णावरम येथील सत्यनारायण मंदिराच्या दर्शनाला नक्कीच जा। तर आम्ही आता पिठापूरवरनं श्री सत्यनारायण महाराजांच्या दर्शनाला म्हणजेच अण्णावरम येथे जात आहोत। पिठापूरवरून तुम्ही रिक्षाने वगैरे असं जाऊ शकतात आणि पिठापूर विषयी मी या अगोदर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत। जर ते तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पहा, कारण पिठापूर विषयी मी अगदी सविस्तर माहिती त्यात सांगितलेली आहे। आणि आता आपण थोडक्यात त्याची माहिती घेऊया। तर आंध्र प्रदेशातील पिठापूर या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांचं हे जन्मस्थान आहे। म्हणजेच दत्तात्रेयांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचं पिठापूर या ठिकाणी हे त्यांचं जन्मस्थान आहे। आणि पिठापूरपासून 32 किलोमीटर अंतरावर अण्णावरम हे श्री क्षेत्र आहे आणि या ठिकाणी श्री सत्यनारायण मंदिर आहे। आणि आम्ही आता अण्णावरम येथे पोहोचलेलो आहोत आणि श्री सत्यनारायण महाराजांच्या दर्शनाला आम्ही जात आहोत। आणि अगदी मोठ्या परिसरात हे मंदिर आहे। खूप चांगलं अगदी स्वच्छता आणि अगदी छान अशी व्यवस्था आहे। त्याचबरोबर तिथे लहान अशी दुकानं देखील आहेत की तिथे तुम्हाला खाण्याचे काही पदार्थ देखील मिळू शकतात। आणि त्या मंदिरात ज्या मूर्ती आहेत तर त्या अतिशय सुंदर अशा मूर्ती आहेत। खूप मनाला अगदी प्रसन्न करणाऱ्या अशा मूर्ती आहेत। जेव्हाही तुम्ही पिठापूरला जाल तर अण्णावरम येथील सत्यनारायण महाराजांच्या दर्शनाला नक्कीच जा। खूप छान वाटतं, खूप अगदी छान मंदिर आहे। आणि अण्णावरम हे क्षेत्र पिठापूरपासून खूप जास्त अंतरावर देखील नाही आहे, फक्त 32 किलोमीटर अंतरावर आहे। म्हणून तुम्ही जेव्हाही जाल तेव्हा नक्कीच इथे भेट द्या। आणि श्री वीरा व्यंकट सत्यनारायण स्वामी यांचं मुख्य मंदिर आहे। त्याचबरोबर तिथे जवळच श्रीराम, वनदुर्गा व कनकदुर्गा यांचीही मंदिरे आहेत। आणि मंदिराकडे जाण्यासाठी चांगला रस्ता आहे व पूर्ण अगदी छान व्यवस्था केलेली आहे। आणि त्याचबरोबर चेन्नई हावडा रेल्वे लाईनवर अण्णावरम मंदिर हे 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि अत्यंत महत्त्वाचं व जगप्रसिद्ध असं सुंदर मंदिर आहे। आणि त्याचबरोबर कितीही गर्दी असली तरी देखील रांगेत अगदी व्यवस्थित दर्शनाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे। सध्या तर कोविडमुळे खूप जास्तीची गर्दी नव्हती, पण अगदी छान व्यवस्था केलेली आहे। आणि त्याचबरोबर मोबाईल किंवा कॅमेरामध्ये अलाउड नाही आहे, म्हणून तुम्हाला आता इथे जे रेड कलरचं बॅक साईडला दिसतंय तर तिथे सर्वांचे मोबाईल आणि कॅमेरा वगैरे असेल तर ते तिथे सेफली ठेवले जातात, कारण मध्ये फोटोग्राफी किंवा व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे। म्हणून जेवढं शक्य झालेलं आहे तेवढं मी शूट केलेलं आहे। आणि हे अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य असं मंदिर आहे। तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या, कारण आम्हाला तिथे गेल्यानंतर खूप छान वाटलं। आणि हे अगदी सुंदर आणि जगातलं पहिलं सत्यनारायण मंदिर आहे असं म्हटलं जातं। म्हणजे आम्ही तिथे गेलेलो तेव्हा आम्हाला तिथे तशी माहिती मिळालेली आहे, तीच मी तुम्हाला सांगते। आणि अगदी छान असं हे मंदिर आहे। त्याचबरोबर तिथे त्रिपाद विभूती नारायण यंत्र असून वरच्या मजल्यावर देवांच्या मूर्ती देखील आहेत। आणि जे त्रिपाद विभूती नारायण हे यंत्र आहे तर ते अतिशय मोठं असं यंत्र आहे आणि त्याच्यावर सत्यनारायण भगवानांच्या पादुका ठेवलेल्या आहेत। अगदी मस्त, खूप मोठं आहे ते यंत्र। म्हणजे तिथे आपण प्रदक्षिणा वगैरे करू शकतो। हे खालच्या मजल्यावर आहे। हे मंदिर दुमजली असून तळमजल्यावर ही त्रिपाद विभूती नारायण यांचं यंत्र आहे आणि वरच्या मजल्यावर अतिशय सुंदर अशा देवांच्या मूर्ती आहेत। आणि त्या मूर्ती देखील इतक्या छान होत्या आणि त्याचबरोबर तिथे खूप सारे दिवे लावलेले होते, त्यामुळे ते अजून जास्त प्रसन्न वाटत होतं। आणि त्रिपाद विभूती नारायण उपनिषद यंत्र हे अथर्व वेदामधील एक भाग मानला जातो। म्हणजेच अतिशय सुंदर आणि छान असं वाटलं आम्हाला, खूप छान आहे। त्याचबरोबर तिथे गोशाळा देखील आहे। अतिशय छान मंदिर आहे। तुम्ही जेव्हाही जाल तेव्हा नक्कीच एकदा भेट द्या। आणि त्याचबरोबर तिथे बीच देखील आहे,
पण आम्ही तिथे खूप जास्त वेळ थांबलो नव्हतो. अगदी म्हणजे रस्त्याने जाताना मी थोडं व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण आम्हाला जास्तीचा वेळ नसल्यामुळे आम्ही बीचवर जास्त वेळ थांबलो नव्हतो. अगदी काही मिनटं थांबलो आणि नंतर लगेच आम्ही पुढे निघालेलो आहोत. अतिशय सुंदर असं आमचं तिथे दर्शन झालेलं. आणि त्यानंतर मग आम्ही पीठापुरममध्ये आलेलो आणि पीठापूर येथे श्रीपादश्री वल्लभांचे आजोबा म्हणजे श्री बापणाचार्यलू यांचे या ठिकाणी त्या काळी घर होते आणि त्याच ठिकाणी आम्ही दर्शनाला आलेलो आहोत. चला तर मग आता आपण पाहूया. तिथे देखील अतिशय सुंदर अशा दत्तात्रय महाराजांची, श्रीपादश्री वल्लभांची आणि श्री नृसिंह सरस्वती महाराज यांची जिथे ते गेट आहे तर तिथे अगदी सुंदर अशा मूर्ती होत्या. अगदी छान प्रसन्न अशा त्यांची मूर्ती तिथे आहे. आणि त्यानंतर मग आम्ही मध्ये गेलेलो आणि मध्ये देखील मोठ्या अशा जागेत ते म्हणजे घर आहे आणि त्या ठिकाणी खूप सुंदर अगदी स्वच्छता होती आणि अगदी शांत आणि अगदी प्रसन्न आध्यात्मिक वातावरण होतं. आणि आत्ता इथून आम्ही मग पुढे गेलेलो आहोत आणि उजव्या साईडला जे आहे तर तिथे ध्यानधारणा नामस्मरणासाठी देखील आपण तिथे बसू शकतो. हा हॉल जो तुम्ही पाहत आहात इथे श्रीपादांची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि त्या ठिकाणी आपण नामस्मरणासाठी देखील बसू शकतो. आणि नंतर तिथे औदुंबराचं झाड आहे आणि तिथे एक लहानसं छोटं असं मंदिर आहे आणि तिथे दत्तात्रय महाराजांची मूर्ती आहे. आणि तिथे उजव्या साईडला जो हॉल होता तर तिथे श्रीपादश्री वल्लभांची अतिशय दिव्य अशी मूर्ती आहे आणि म्हणजे तिथे आपण नामस्मरणासाठी वगैरे बसू शकतो. पण एवढं सुंदर तिथे आम्हाला वाटलेलं, कारण तिथे अतिशय सकारात्मक चैतन्याचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, कारण खूप छान खूप पॉझिटिव्ह तिथे वाटत होतं आणि अगदी म्हणजे आध्यात्मिक शक्तीचा तिथे आम्हाला म्हणजे तिथे आम्हाला त्याची जाणीव होत होती. एवढं सुंदर ते होतं. जेव्हाही तुम्ही जाल तर त्यावेळेला अण्णावरमलाही जा आणि श्रीपादश्री वल्लभांचे आजोबांचं जे घर आहे श्री बापणाचार्यलू तर यांच्या घरी देखील तिथे नक्कीच जा. खूप छान वाटेल. आणि तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.